बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. खरं तर मी या ठिकाणी सावंतवाडीला फक्त एका यांच्या बोलवण्यावर यांच्याकडे जेवण करण्यासाठी आलो होतो. मला या सगळ्या गोष्टीची काही कल्पना नव्हती. आज रात्री 12 वाजता मला कळतं की उद्या असं काहीतरी कार्यक्रम आहे आणि आपल्याला आम्ही काही लोकांना भेट करून देणार आहे. आज जेव्हा ही फाईल आल्यानंतर पहिल्यांदा बघितलं तेव्हा आधीच मला ते वाटलं की आता आपल्या जे आपली आत्मा आहे त्या आत्मातला हा विषय आपल्यासाठी असणार आहे. आणि आता सरांनी वरती येऊन जे सरांनी सांगितलं की ज्या पद्धतीने इथल्या कोकणातल्या लोकांसाठी किंवा कोकणातल्या या सृष्टीसाठी किंवा हा जो आपला इतिहास आहे महाराजांचा, त्या इतिहासाला परत एकदा जिवंत ठेवण्यासाठी आपण जे कष्ट घेत आहे किंवा जे आपण करताय या महाराजांच्या इतिहासातून खरंच जगण्याची प्रेरणा तर मिळतेच. कारण महाराज होते, जगावर विश्व करणारी व्यक्ती होती. वेळ कमी मिळाला, काळ कमी मिळाला, काळाने त्यांना हिरावलं म्हणून महाराजांचे चमत्कार अजून आपल्याला कमी बघायला मिळाले. जेवढे आहेत ते खरंच असे आहेत की मेलेला माणूस जिवंत होऊ शकतो असे महाराज होते. किंवा महाराजांचा हा जो इतिहास आहे, महाराजांची ही प्रेरणा आहे, महाराजांचा हा जो प्रवास होता, हा प्रवास जर खरंच आपण अंगीकारला तर विद्यार्थ्यापासून वयोवृद्धापर्यंत सगळ्या समस्यांचं निदान हे महाराजांच्या त्या इतिहासातून मिळतं. पण लोक त्याला बघत नाही. आपण 4थी-5वीचा जो इतिहास वाचतो किंवा बघतो त्या 4थी-5वीच्या इतिहासातच ते सगळं बाळगून आपल्याला दिलेलं की काय जगलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे, काय आपण त्याची प्रेरणा आपल्या जीवनात घेतली पाहिजे. पण मुलांना आज आपण जे बघतो, आजच्या ज्या पिढीला आपण बघतो, ज्याची पिढी असते किंवा त्याच्या आधीची पिढी आहे, त्या पिढीला आपण जेव्हा बघतो तर ती पिढी एका वेगळ्या वळणावरती गेलेली आहे. आपण खरं तर दैव आहे आपलं किंवा आपल्यावरती आपल्या आईवडिलांचे संस्कार आहे की आपण किमान त्या श्रद्धेने किंवा त्या विषयाकडे वळतोय. हे फक्त आपली पुण्याई असून की आपल्या आईवडिलांची पुण्याई आहे की जे संस्कार त्यांनी आपल्यावरती टाकले त्यामुळेच आपण महाराजांच्या या विषयाकडे वळून आपण महाराष्ट्राला, देशाला एक नवीन जीवन प्राप्त करून देण्याचा एक मार्ग आपण त्यांना दाखवू शकतो. या माध्यमातून तुम्ही खरंच महाराष्ट्राला आणि देशाला एक प्रेरणा द्याल. आणि या प्रवासात जिथे कुठे तुम्हाला असं वाटतंय की आमची छोटीशी मदत किंवा छोटासा